नमस्कार मंडळी. आज श्रीरामनवमीच्या आदलो दिवस असा आणि आज आम्ही गेलो आहे हळवलला मंदिराकडे. उत्सव साजरा केलेला होता दरवर्षा. उत्सवासाठी आम्ही म्हटलं जाऊया, आज बघूया कसं काय असतात आणि त्या आम्ही काय काय बघितलं, काय काय केलं होतं आता तुमका दाखवतं या व्हिडिओमध्ये. बघित राहा शेवटपर्यंत. व्हिडिओला आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.